अंगणवाडी महिलांच्या प्रश्नाला घेऊन जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन. अंगणवाडी महिलांच्या प्रश्नाला घेऊन दुपारी जिल्हा परिषदेसमोर धरणा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात शिष्टमंडळाच्या वतीने अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांना सेवानिवृत्तीचा लाभ देण्यात यावा. ज्या अंगणवाड्या किरायाच्या घरात आहे त्यांना नियमितपणे किराया देण्यात यावा. अंगणवाडी मदतनीसांच्या रिक्त जागा भरण्यात याव्या. अंगणवाडीला पुरविण्यात येणारे साहित्य अंगणवाडी केंद्रापर्यंत पोहोचविण्यात यावे. पोषण ट्रॅकरमध्ये इंग्रजीतून माहिती भरण्याची सक्ती करण्यात येऊ नये. मासिक अहवाल तथा रजिस्टरचा पुरवठा करण्यात यावा. मोबाईल दुरुस्तीच्या नावाखाली पैसे वसूल करण्यात येऊ नये. अशा विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या मागण्यांची तात्काळ सोडवणूक करण्यात यावी. या मागण्या शासनाशी संबंधित आहे. त्या सर्व मागण्या शिफारशीसह शासनाकडे पाठवण्यात याव्या. अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. मागणी दिनाच्या निमित्तानं आज आपण अंगणवाडी महिलांचा धरणा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. कोरोना असल्या कारणामुळं निरनिराळे बंधनं असल्यामुळं मोठ्या प्रमाणात जरी आम्ही बोलावलं नाही तरी मोजक्या का असेना अंगणवाडी महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. अंगणवाडी महिला सेवानिवृत्त झाल्या, त्यांना सेवानिवृत्तीचा लाभ 1 लाख आणि मदतनीसला 75,000 रुपये मिळतात. आज 4 वर्षाचा काळ लोटला परंतु सेवानिवृत्तीचा लाभ मिळाला नाही अर्ध्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना. काही अंगणवाडी सेविका मरण पावल्या परंतु लाभ मात्र मिळालेला नाही. तो लाभ मिळाला पाहिजे. मोबाईल दिले, मोबाईल जर बिघडला तर दुरुस्तीचा खर्च यांच्याकडून वसूल केला जातो. आम्ही नवीन पैसा देणार नाही हे सांगण्यासाठी आलेलो आहोत. अंगणवाडीचं साहित्य अंगणवाडी केंद्रापर्यंत पोहोचवल्या जात नाही. अंगणवाडी महिलांना मानधनाच्या निम्मे पेन्शन मिळाली पाहिजे ही देखील मागणी आहे. अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आलो. यहाँ पे मांग दिन के तौर पर यहाँ पे जमा हुए हैं. हमारे मांगे है कि गवर्नमेंट हम लोगों पे इतना अत्याचार कर रही है कि मोबाइल काम के तौर पर मोबाइल दी है, वो काम कर रहे हैं लेकिन वो खराब होने पर लेके इन्हें दुरुस्ती के लिए वो पैसे नहीं दे रहे. वो बोल रहे कि आपके पास ही खर्चा करो. हम लोगों का मानधन ही कम है तो हम अपने पास से कहाँ से खर्चा करेंगे. और ऊपर से आज 2 साल से ज़्यादा हो रहा है कि जो अंगनवाड़ी सेविका और मदतनीस की रिक्त पद है अभी तक उन्होंने भरे नहीं. और अभी ये कोरोना के काल में हम लोगों ने इतना मतलब वर्क किए, वर्क करने पर भी नहीं क्या उसका मोबाइल भी हम लोगों को उन लोगों ने नहीं दिए हैं. यही हम लोग हमारे मांग